सावंतवाडी शहराचं हृदय असणाऱ्या ऐतिहासिक मोती तलावाचा काठ खचत चाललाय. राजवाडा ते उपजिल्हा रुग्णालय परिसरातील पूर्ण दगडी भाग कोसळून तिथे सिमेंट कॉन्क्रीटची भिंत उभी राहिलीय. कोर्ट परिसर, नपसमोरील भागासह शिव उद्यानापर्यंतचा काठ हा दगडी बांधकामाचा आहे. मात्र 150 वर्षांचा हा दगडी कठडा आता शेवटच्या घटका मोजत आहे. शहरातील मोजक्या दगडी बांधकामापैकी एक असा हा तलाव असून छोट्या धरणाचा भाग आहे. 150 वर्षांपूर्वी या तलावाचं बांधकाम करण्यात आले होते. मात्र आता हा कठडा खचत चाललाय. ढासळत चाललेले दगड बघता तो कोसळण्याची भीती निर्माण झालीय. मार्च महिन्यात तलावातील पाण्याची पातळी घटल्याने खचलेला काठ प्रकर्षाने दिसून येत आहे. त्यामुळे सुरक्षिततेची दक्षता घेताना दगडी बांधकामापैकी एक काठ देखील इतिहास जमा होण्याची शक्यता आहे. आजच्या काळात असं बांधकाम करणं शक्य नसल्याने बोडक्या भिंतींऐवजी निदान दगडी बांधकामाचा लूक तलावकाठाला देण्यात यावा अशी अपेक्षा देखील सावंतवाडीकरांकडून व्यक्त केली जात आहे.